होती त्यामुळे थोडा लेट झाला, सॉरी. तर गिम्बल विषयी बोलूया. हा गिम्बल ओस्मो मोबाईल 3 नाही आहे, हा 4 आहे. हे तुम्ही बघू शकता, काहीतरी डिफरंट गोष्ट आहे. याला मॅग्नेटिक लॅम्प येतो, तो आपल्या मोबाईलला कनेक्ट करायचा असतो. हा त्या मानाने गिम्बल 3 पेक्षा 4ची बॅटरी बॅकअप वगैरे खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर वाईड अँगलला ही एज येत नाही मोटरची. त्यानंतर गिम्बलसोबत हा एक ट्रायपॉड भेटतो, त्याच कॉम्बोमध्ये सेम प्राईजमध्ये. त्यानंतर एक ॲडजस्टमेंट आहे, ते ॲक्च्युली जे स्लिम फोन आहेत त्यांच्यासाठी. iPhone 7, iPhone 8, सॅमसंग S8 एक्सेट्रा एक्सेट्रा एवढे मागातले कोण वापरते. हे गाईड आहे जे कधीच कोणी वाचत नाही. अशा गोष्टींकडे आपला विश्वास नाही. त्याच्यासोबत ही बॅग मिळते. ॲक्च्युली हार्ड केस द्यायला पाहिजे होतं, 3ला मस्त केस भेटतोय. ठीक आहे, आता काय भेटतं तर भेटतं. ही सी पोर्टवाली केबल आहे, चार्जिंग केबल. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता, हे साईड आणि अप डाऊन करायसाठी जॉयस्टिक. हे स्विच ऑन आणि स्विच ऑफचं बटन आहे, आणि तुम्ही रेकॉर्डिंग चालू करू शकता. आणि एकदम इझी आहे, आणि तुम्ही स्टेबिलिटी बघाल तर खूप फरक पडतो. यापुढे आणि याआधी ज्या पण व्हिडिओज येतील किंवा आल्यात त्यामध्ये तुम्ही डिफरन्स बघू शकता. कारण आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर मोठ्या स्क्रीनवरती माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओ बघाल तर त्या खूप अशा त्यासाठी मी थोडा होल्ड केला आणि गिम्बल घेतला आहे. आणि ह्याला फॉलो मोड, खूप सारे मोड्स आहेत जे व्हिडिओची क्वालिटी एकदम चांगली करू शकतात. आणि एकदम इझी टू आहे. तुम्हाला सॅम्पल पीस दाखवतो, थांबा. फेस सिलेक्ट करा आणि कुठे पण राहा, मोबाईल तुम्हाला फॉलो करणार. सगळ्यात बेस्ट हेच आहे. फोनला 360 नाही सांगू नाही सगळं, पण जेवढं आहे क्लास आहे. आणि गिम्बलसाठी मला 2 लोकांना थँक्यू बोलायचं आहे. एक म्हणजे अनिकेत पागार, माझ्या ऑफिसचा फ्रेंड आहे, त्यांनी खूप हेल्प केली गिम्बल घेऊन देण्यासाठी. आणि सेकंड वन म्हणजे भूषण आहे आपला, त्याचा एक फ्रेंड आहे, तर त्याच्याकडे हा सेम गिम्बल आहे. तर मी त्यांच्याकडे तो गिम्बल बघायला गेलो होतो की कसा वर्क होतो वगैरे. तर त्यांच्याकडे आयफोन आहे, एकदम स्मूथ. मग त्याचं एक्साइटमेंट एवढं होतं ना की मला कसलाच डाऊट नव्हता की गिम्बलमध्ये काय जास्त प्रॉब्लेम्स येतील का काय. सो थँक्यू सो मच सपोर्टिंग मी. आणि प्रयत्न करेन यापुढच्या सगळ्या व्हिडिओ स्टेबल आणि छान बनतील. आणि थोडं कॉमेडी बनवू आपण आपल्या हिशोबाने. तो किडा आपल्या जरासं जास्त चांगला असेल. ठीक आहे, चला बाय. शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.